अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ। नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला हेल्दी आणि टेस्टी ग्रीन सॅलड बनवून दाखवणार आहे। हे सॅलड आपण घरातील साहित्यापासून बनवू शकतो। हे सॅलड व्हेज बिर्याणी बरोबर खाऊ शकता, संध्याकाळी तुम्ही हेल्दी स्नॅक्स म्हणून खाऊ शकता। तर चला आपण पाहूया। मी प्रथम काकडी कापून घेतलेली आहे, ती घेते बाउलमध्ये। नंतर टोमॅटो घेते, कांदा घेते, गाजर कापून घेतलेला आहे, हा मुळा मी कापून घेतलेला आहे, ही डबी मिरची मी अर्धीच घेतलेली आहे। आता ह्यासाठी जे आपण हे सर्व साहित्य आपण घेतलेलं आहे एकत्र करून, आता ह्यासाठी मी एक ड्रेसिंग तयार करणार आहे। त्यासाठी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे। बाउलमध्ये मी लिंबाचा रस घेते प्रथम। लिंबाचा रस एक अर्धा घेतलेला आहे, लिंबू, ब्लॅक सॉल्ट अर्धा चमचा, तुम्ही तुमच्या स्वादाप्रमाणे घेऊ शकता। हे मिरी पावडर आहे 1/4 चमचा, चाट मसाला अर्धा चमचा, 1 चमचा मला हनी घ्यायचा आहे, तर मी हे मिक्स करून घेते। मी प्रथम मिरची कापून घेतलेली, एकदम बारीक कापून घ्यायची, ती घालत आहे। थोडी कोथिंबीर टाकूया। हे सॅलड तुम्ही जेवणाबरोबर घेऊ शकता। आणि हेल्दी खूप आहे हे सॅलड। आता हे आपण प्रथम भाज्या थोड्या मिक्स करून घेऊया सगळ्या। हे सॅलड किती कलरफुल दिसते, तुम्ही पाहू शकता। हे सॅलड वेट लॉस साठी सुद्धा खाऊ शकता तुम्ही। आता जे आपण ड्रेसिंग केलेलं आहे ते ह्याच्यात मी पूर्ण ओतते। हे मिक्स करून घ्यायचं संपूर्ण। सर्व भाज्यांना हा लागलं पाहिजे, संपूर्ण ड्रेसिंग केलेलं आपण ते तयार।
खूप छान लागतं हे सॅलड. रोजच्या जेवणात सुद्धा तुम्ही घेऊ शकता. साधं आणि सिंपल इंडियन सॅलड रेडी आहे. तुम्ही हे सॅलड ट्राय करून बघा, मला कमेंटमध्ये सांगा आणि येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशनसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.